वेलकम बॅक टू माय चॅनल श्री स्वामी समर्थ. तर आज मी हे गुलाबाचे डिझाईन घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी आणि सगळ्यांना खूप खूप थँक्यू की त्यांनी आधीच्या 2-3 व्हिडिओजला खूप छान रिस्पॉन्स दिला, खूप छान छान कमेंट्स केले, त्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. तर चला तर मग मी ह्याची सुरुवात करते. सगळ्यात आधी मी ह्याची बॉर्डर तयार करून घेते. माझी बॉर्डर तयार करून झालेली आहे. मी आतून गुलाबाला पिंक कलर देणार आहे. चला तर मग कंटिन्यू करा. तर अशा पद्धतीने हे मी गुलाब फर लावून तयार केलेलं आहे. तशाच पद्धतीने मी हे दुसरंही गुलाब तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते हे. तर अशाच नवीन गोष्टींनी तुमचं घर सजवत राहा, डेकोरेट करत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. चला तर भेटू एक नवीन डिझाईनसहित नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.